फोंडेचे शारदाग्रंथ प्रसारक संस्थेक 25 वर्सां पुराय जाता आनी ह्या रुपया उत्सवी वर्सा निमतान संस्थेन वेगवेगळ्यो कार्यावळींचें आयोजन केला। हातूंतलोच एक भाग म्हण रहू आनंदे ही किचन गार्डनिंगाचेर अभ्यासकारक अशी कार्यशाळा शहापूर लोकवन फोंडा हांगा जाली। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। रहू आनंदे परसबाग संवर्धन कार्यशाळा ही कार्यशाळा श्री शारदा ग्रंथ प्रसारक संस्था या फोंड्यातल्या संस्थेने आपल्या 25व्या वर्षानिमित्त आयोजित एक उपक्रम म्हणून इथे लोकवनमध्ये आयोजित केलेली आहे। आणि निर्मल विश्वनी हा लोकवनचा प्रकल्प गेली 28 वर्ष ते उभा करतात आणि या ठिकाणी खास करून स्त्रियांसाठी त्याला आपण किचन गार्डनिंग म्हणतो परसबाग संवर्धन कार्यशाळा, तर त्याचं प्रशिक्षण देण्यासाठी आज इथे काणकोणपासून पेडण्यापर्यंत अशा अनेक ठिकाणून जवळजवळ 35 महिला आणि मुली आलेल्या आहेत। आणि या कार्यशाळेमध्ये आर्किटेक्ट कमलाकर साधले, त्याचप्रमाणे प्राध्यापक गुलाब बोरकर आणि आर्किटेक्ट रश्मी साधले हे तिघजण मार्गदर्शन करत आहेत। त्याचप्रमाणे आमच्या संस्थेच्या उपाध्यक्ष आणि लोकवनच्या कार्यकर्त्या असलेल्या रेखा जोशी या उपक्रमाच्या प्रकल्प संयोजक आहेत। आणि शारदा ग्रंथप्रसारक संस्था आपल्या 25व्या वर्षामध्ये विविध वयोगटातल्या समाजातील लोकांसाठी आणि विविध विषयांवर सांस्कृतिक, सामाजिक, साहित्यिक, समुपदेशनाशी निगडित असे अनेक 25 प्रकल्प यावर्षी राबवते आणि 19 डिसेंबर 2017 पर्यंत जे उपक्रम होतील त्यातला आजचा हा 11वा उपक्रम आहे। आणि याबरोबरच आम्ही विवाह समुपदेशनाची कार्यशाळा घेतली, अगदी छोट्या मुलांसाठी बडबड गीतांची कोकणी आणि मराठीतल्या कार्यशाळा घेतली। त्याचप्रमाणे वाचू आनंदे हा एक आमचा वर्षभर चालणारा प्रकल्प आहे यावर्षी, ज्याच्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी यासाठीचा उपक्रम आहे। याशिवाय वेगवेगळे साहित्यिक प्रकल्प आहेत, वेगवेगळे कल्चरल प्रकल्प आहेत, हे सगळेजण चालू राहतील। व्यावसायिक पुस्तकांची बँक हा एक अभिनव कार्यक्रम आम्ही गोव्यामध्ये सुरू करणार आहोत, लवकरच त्याचं पण लॉन्चिंग होईल। आणि कादंबरी लेखनाची कार्यशाळा, आपण गोव्यामध्ये पाहतो की कादंबरी लेखन खूप कमी केलं जातं, त्यातही स्त्रिया खूप कमी कादंबऱ्या लिहितात। त्यामुळे यावर्षी आम्ही गोवा मराठी अकादमीच्या सहकार्याने एक कादंबरी लेखनाची कार्यशाळा 5 आणि 6 ऑगस्टला घेणार आहोत। आणि अशा अनेकविध कार्यक्रमांनी हा रौप्य महोत्सवी वर्षाचा पूर्ण जे वर्ष आहे ते संस्था साजरं करते। आणि या रौप्य महोत्सवी वर्षाच्या समितीची निमंत्रक म्हणून हे सगळे उपक्रमांना इथे असताना मला खूप आनंद होतोय।